नमस्कार, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। आपल्या अभिनयाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे ज्येष्ठ कलाकार आणि एक खरा नटसम्राट आज हरपला। पालघर जिल्ह्यात नटसम्राट अशी ओळख असलेले आणि आपल्या अभिनयाने सर्वांना मंत्रमुग्ध करणारे TM नाईक यांचे दुःखद निधन झाले। गेल्या अनेक दिवसांपासून TM नाईक यांची प्रकृती ठीक नव्हती। बोईसर येथील टीमा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र रात्री अचानक तब्येत खालावल्याने त्यांची प्राणज्योत मावळली। एक नाट्य दिग्दर्शक, उत्कृष्ट निवेदक आणि गणित विषयाचे उत्कृष्ट शिक्षक अशी ख्याती मिळविलेले बहुश्रुत व्यक्तिमत्व म्हणजे श्रीयुत तुकाराम माधव नाईक सर। पण त्यांना सर्वजण TM नाईक सर या नावाने संबोधतात आणि त्याच नावाने ते सर्वांना परिचित आहेत। BA, BEd आणि CPed पर्यंतचे शिक्षण घेऊन वयाच्या 21व्या वर्षी आदी जनता हायस्कूल सातपाटी येथे स्पोर्ट टीचर म्हणून शिक्षक पदावर रुजू झाले। सायन्स ग्रॅज्युएट नसतानाही 10वीच्या वर्गाला सायन्स शिकवित आणि त्याचा रिझल्टही उल्लेखनीय असे। 35 वर्षे विषय शिक्षक तर 2.5 वर्षे मुख्याध्यापक म्हणून शासकीय मत्स्यव्यवसाय माध्यमिक शाळा सातपाटी येथे काम केले आहे। लहानपणापासूनच नाट्याची आवड असल्याने त्यांचे मन रंगमंचावरच अधिक रमले। कलासागर नाट्य मंडळ सातपाटी या हौशी कलाकारांच्या मंडळींसोबत 1970 पासून नाटकाचे दिग्दर्शन आणि छोट्या मोठ्या भूमिकाही साकारत राहिले आणि म्हणूनच 1987ला जालना येथे झालेल्या राज्यस्तरीय नाट्य स्पर्धेत ग्रामीण कॅटेगरीमधून अहो मला जगायचंय या नाटकासाठी उत्कृष्ट डायरेक्शन आणि त्यातील फाटके आजोबा या पात्रासाठी सरांना उत्कृष्ट कलाकार म्हणून प्रथम क्रमांक मिळाला। मुंबई आकाशवाणीच्या नभोनाट्यातही सहभाग घेतलेला आहे। सून म्हणे लवकर आण, मूल मुलगा मुलगी अशा एकांकिकेचे लेखनही त्यांनी केलेले आहे। आजवर कलासागर नाट्य मंडळ सातपाटीच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून नाट्य संस्कृती जोपासण्यासाठी मोरूची मावशी, वासूची सासू, शांतेचं कार्ट चालू आहे, सौजन्याची 80-80, माझं कुणा म्हणू मी, लव लवर जिंदाबाद यासारखे लोकप्रिय आणि बहुश्रुत नाटकांचे दिग्दर्शन करून सरांनी भूमिकाही निभावलेल्या आहेत। सन 2017 साली कलासागर नाट्य मंडळाने विवा शिरवाडकर लिखित नटसम्राट या नाटक करण्याचे शिवधनुष्य उचलले आणि ते समर्थपणे TM नाईक सरांनी पेलले। यातील मुख्य भूमिका असलेले अप्पासाहेब बेलवलकर ही भूमिका करून नाट्य दिग्दर्शनही सरांनी केलेले आहे। सर्जरी होऊनही 4 प्रयोग त्यांनी केले आणि नाट्यरसिक मायबाबांची कौतुकाची थापही मिळविलेली आहे। तिला वाटलं आपला बाप चोर आहे, आपली आई चोर आहे आणि मुख्य म्हणजे ती दोघही भाकारली आहेत, जोडी पाकळी आहेत। एखाद्या बेवारशा कुत्र्याप्रमाणे आपल्या आश्रयाला येऊन राहिली असती, त्यांच्या तोंडावर हे गलिच्छ आरोपाचं शेत फेकलं तर आपलं ते काय वाकडं करणार आहे? काय वाकडं नाही प्रकार नाही। या धीर दमडीच्या कटपुतळ्यांना न्यायासनावर बसून त्यांच्याकडून इन्साफ मागण्याचीच नाही तर निरपराध ठरण्याची देखील माझी इच्छा नाही। करते करते हा घटपतराव बेलवलकर नटसम्राट, मराठी रंगभूमीवरचा सार्वभौम राजा नटसम्राट गणपतराव बेलवलकर, गणपतराव जोशांचा पट्ट शिष्य, खाडीलकर गडकऱ्यांसारख्या दैवतांनी ज्यांच्या पाठीवर हात ठेवला असा कलावंत, लक्षावधी रसिकांच्या आशीर्वादामुळे कुबेराव श्रीमंत आणि इंद्रापेक्षा भाग्यवान ठरलेला हा रंगदेवतेचा मुले आणि त्याची अशी कल्पना, तो तुझा बाप झाला म्हणून त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून म्हातारपणाला तो असह्य झाला म्हणून, अप्पा अप्पा मी चुकले
क्षमा करा अप्पा, मी चुकले अप्पा, मी चुकले। दूर हो चांडाळनी, पुन्हा त्या शब्दाचा उच्चार करू नको, पुन्हा त्या शब्दाचा उच्चार करू। होत पण आता कुठ आहे ते? तो भ्रम होता माझा, गोजीरवाण्या कोपरासारखी मुलगी होती, सशासारखा मुलगा होता, पण खरं म्हणजे माझे ते कोणीही नव्हते, कोणीही नव्हते। आभा पाठीवर घेऊन हिंडणाऱ्या हत्तीला विचारा ते सांगतील, कोणी कोणाचं नसतं। अंतरात भटकणारा एखादा आत्मा आमच्या वासनेनं पृथ्वीच्या मातीवर येऊन उतरतो आणि आम्हाला वाटतं आम्ही बाप झालो, आई झालो। खोट, सगळं खोटं आहे, आम्ही फक्त जिने असतो, जिने। आम्ही फक्त जिने असतो, जिने असतो, आम्ही फक्त। माझी विनंती आपल्याला, आपण जरा। मी काय म्हणते, माझं एकदा ऐकायचं, आता मला एक सहन होत नाहीये। माझ्या छातीत कळ येते आहे, आजची रात्र आपण इथे काढायला हवी। उद्याचं काय, उद्याचं काहीच आपण मोरवाडीला जाऊ। मी थकले नाही, पण तिथे गेल्यावर मी तुमच्यासाठी कोणी घर देता का घर? आज घर मागणारा आपल्यातून नटसम्राट टीएम सर निघून गेले, परंतु त्यांचे आठवणी आपल्या बरोबर कायम राहतील। त्यांनी रंगभूमीवर केलेले नाटकाचे काही दृश्य त्यांची आठवण करून देतील, पाहूया। अरे कोणी घर देता का घर, या तुफानाला कोणी घर देता का घर? खरं सांगतोय बाबानो, तुफानाला एक घर हवंय। एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगला फिरताय। कोणी उठवणार नाही अशी जागा धुडताय। अरे कुणी घर देता का घर, ए बाबानो कुणी घर देता का घर? खरं सांग बाबानो, तुफान आता थकून गेलेला आहे। झाडा झुडपा डोंगर दऱ्यात अर्ध अधिक खचून गेलेला आहे। समुद्राच्या लाटावरती, वणव्याच्या जाळावरती झेप झुंजा घेऊन घेऊन तुफान थकलंय। आणि म्हणून म्हणतो बाबानो, अरे कुणी घर देता का घर, या तुफानाला कुणी घर देता का घर? दळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे। म्हणतो बाबानो, कुणी घर देता का घर? तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैली मधली भेट नको। तुफानाला हवं एक छोटस घर, पंख मिटून पडण्यासाठी हवी एक आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी। आणि एक लक्षात ठेवा बाबानो, लक्षात ठेवा, एक
तुळशी वृंदावन हवं मागच्या अंगणात सरकारसाठी, म्हणजे त्यांच्या बायकोसाठी, मागच्या अंगणात सरकारसाठी, सरकार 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 सरकार। शिस्तबद्ध आणि पुरोगामी विचार असलेले एक नाट्यपर्व आणि खऱ्या अर्थाने नटसम्राट व्यक्तिमत्व आज आपल्यात नाहीये, याचे खूप दुःख होत आहे। नटसम्राटांच्या जाण्याने आज कदाचित मृत्यूही ओसाळला असेल, पण लोकांच्या मनातील सिंहासनावर ते कायम आरूढ राहतील। टी एम नाईक यांना कोकण विकास आणि विकास समाचारकडून भावपूर्ण श्रद्धांजली।